यापुढे महाराष्ट्रात कोणत्याही प्रकरणाचा तपास करायचा झाला तर सीबीआयला राज्याच्या गृहमंत्रालयाची परवानगी घेणं बंधनकारक असेल. 1989 साली सीबीआयला तपासासाठी दिलेली सहमती सरकारनं आता मागे घेतली आहे आणि या सहमतीपत्रामुळे केंद्रीय तपास यंत्रणा कोणत्याही प्रकरणाचा तपास परवानगीशिवाय आपल्या हाती घेऊ शकत होत्या. पश्चिम बंगाल सरकारनंही यापूर्वीच अशी भूमिका घेतली आहे. यामुळे भविष्यात केंद्रीय तपास यंत्रणाविरुद्ध राज्य सरकार हा वाद पेटण्याची शक्यता अधिक आहे. आणि याच संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी दीपक भातुसे सध्या आपल्या संपर्कात आहेत. दीपक, आता केंद्र आणि राज्य सरकार हा वाद एकीकडे पुन्हा एकदा पेटण्याची शक्यता यामुळे अधिक समोर येते, वाढलेली पाहायला मिळते. निश्चित तन्मय, आणि राज्य सरकारने हा निर्णय का घेतला, हा आदेश का काढला, ते पार्श्वभूमी आपल्याला बघायला हवी. सुशांत सिंग प्रकरणामध्ये सीबीआयने तपास मुंबई पोलिसांकडून काढून घेतला आणि या सगळ्या प्रकरणामध्ये मुंबई पोलिसांची त्याचबरोबर राज्याच्या गृह खात्याची मोठ्या प्रमाणावर बदनामी करण्यात आली. दुसरं एक प्रकरण सध्या मुंबई पोलीस ज्याचा तपास करतात, टीआरपी घोटाळा, खरं तर या प्रकरणाशी, सुशांत सिंग प्रकरणाशी ज्याचा संबंध आहे, कारण या प्रकरणासाठीच टीआरपी वाढावं म्हणून काही वाहिन्यांनी हा घोटाळा केल्याचं समोर आलेलं आहे आणि पोलीस, मुंबई पोलीस त्याचा तपास करतात. एकीकडे मुंबई पोलीस हा तपास करत असताना उत्तर प्रदेशमध्ये अशाच प्रकारची एक तक्रार दाखल करण्यात आली. उत्तर प्रदेश पोलिसांनी हे प्रकरण सीबीआयला घ्यावं अशी विनंती केली आणि सीबीआयने टीआरपी घोटाळ्याचा तपास उत्तर प्रदेशमधला सुरू केलाय. त्यामुळे आता मुंबईतला सुद्धा टीआरपी घोटाळ्याचा तपास सीबीआय हँड ओव्हर करेल, आपल्याकडे घेईल अशी शक्यता होती आणि ती शक्यता लक्षात घेताच राज्य सरकार तातडीने या संदर्भातला निर्णय जारी केला की यापुढे राज्यामधल्या कुठल्याही प्रकरणाचा तपास सीबीआयला घ्यायचा असेल तर त्यासाठी राज्य सरकारच्या गृह विभागाची परवानगी घ्यावी लागेल. यापूर्वी अशी परवानगी घ्यावी लागत नव्हती, त्यामुळे सुशांत सिंग प्रकरणाचा तपास सीबीआयने राज्याच्या परवानगीशिवाय घेतला आणि तो तपास अद्यापही सुरू आहे, त्याचा अद्यापही अंतिम निष्कर्षापर्यंत सीबीआय पोहोचलेली नाही. मात्र त्या प्रकरणात राज्य सरकारची मोठ्या प्रमाणावर बदनामी झाली आणि त्यामुळे आता राज्य सरकारने जेव्हा हा निर्णय घेतलाय, त्यामुळे भविष्यामध्ये जेव्हा जेव्हा सीबीआयला एखाद्या प्रकरणाचा तपास महाराष्ट्रातील प्रकरणाचा करायचा असेल, तर निश्चितच त्या प्रकरणावरून राज्य सरकार विरुद्ध सीबीआय असा संघर्ष पेटण्याची शक्यता आहे. जसं पश्चिम बंगालमध्ये आपल्याला हा संघर्ष पाहायला मिळाला, तिथे तर सीबीआयच्या अधिकाऱ्यांना प्रवेशच नाकारला सरकारने. इतका टोकापर्यंत पश्चिम बंगालमध्ये सीबीआय विरुद्ध पश्चिम बंगाल सरकार, तृणमूल पक्षाची सरकार सत्ता आहे तिथे, ममता बॅनर्जी यांची, हा संघर्ष पेटला होता. महाराष्ट्रामध्ये सुद्धा भविष्यात अशा संघर्षाची शक्यता नाकारता येत नाहीये, कारण सीबीआय राज्यातील पोलिसांच्या अधिकारांवर अतिक्रमण करते अशी भावना राज्य सरकारची यापूर्वी झालेली आहे आणि त्यामुळेच भविष्यामध्ये सीबीआयला एखाद्या प्रकरणाचा तपास घ्यायचा असेल तर राज्य सरकार निश्चितच त्याचा विचार करेल आणि त्यामुळेच हा संघर्ष तीव्र होण्याची भविष्यामध्ये शक्यता नाकारता येत नाही. अगदी खरं आहे, आणि याचे काय पडसाद उमटतात हे देखील पाहणं महत्वाचं ठरेल. धन्यवाद दीपक आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.